बघा, घरच्या घरी सुद्धा अशी कुरकुरीत पाणीपुरी आपण करू शकतो। मार्केटमध्ये पाणीपुरी खायला गेल्यावर आपण हा विचार करतो की ही पाणीपुरी किती हायजेनिक आहे। त्यामुळे आता विचार करावा लागणार नाही आणि घरीच तुम्ही कुरकुरीत पाणीपुरी इझिली बनवू शकता। तर चला बघूया। सर्वात अगोदर एका बाउलमध्ये आपल्याला 1 कप रवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 2 चमचे मैदा टाकायचा आहे। मैदा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा टाकू शकता। चवीपुरतं मीठ नाही टाकलं तरी चालते, फक्त मिठानेच या पुऱ्या नरम पडतात, त्यामुळे मीठ नाही टाकलं तरी चालते। आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी जे पाणी घेतलेले आहे ना, ते पाणी सुद्धा आपल्याला कोमट घ्यायचं आहे किंवा गरम घ्यायचं आहे। अगदी आपण सहज हात बुडवू शकतो अशा पद्धतीने ते गरम पाहिजे, खूप थंड पाणी घेऊ नका। ही पाणीपुरी बनवताना अगदी बारीक सारीक टिक आपल्या लक्षात घ्यावं लागतात, तेव्हाच ही पाणीपुरी परफेक्ट होते। आता आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ आणि चमच्याच्या किंवा सरवट्याच्या मदतीने हे मिक्स करून घेऊ। पाणी हे एकदम ओतू नका, नाहीतर मग डो हा खूप पतला होतो आणि त्या पुऱ्या मग व्यवस्थित कडक होत नाही। त्यामुळे पाणी हे खूप काळजीपूर्वक वापरायचं आहे आणि नंतर काय करायचं, आपण हाताने हा डो भिजवून घ्यायचा आहे। डो भिजवताना सुद्धा खूप नरम हा डो भिजवायचा नाही, थोडा कडकच राहू द्यायचा, म्हणजे लाटताना थोडा आपल्याला त्रास झाला तरी चालतो, तेव्हाच ह्या पुऱ्या कडक राहतात। पाणीपुरी करतानाच्या ह्याच महत्त्वाच्या टिप्स असतात, ज्यामुळे आपली पुरी ही कुरकुरीत होते आणि लॉंग टाईमसाठीही कडक राहते। आता 20 ते 25 मिनिटांसाठी आपल्याला हा डो असाच भिजून ठेवायचा आहे आणि बघा आपला डो हा परफेक्ट रेडी झालेला आहे। आता आपण पुऱ्या करून घेऊ। पुऱ्या करण्यासाठी सर्वात अगोदर यामधला एक छोटासा डो घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने मळून घ्यायचा। आता ह्या पाणीपुरीच्या पुऱ्या सुद्धा आपण 2 पद्धतीने करू शकतो। सर्वात अगोदर काय करायचं, त्याचा असा लंबा रोल तयार करून घ्यायचा आणि हा रोल तयार केल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे, जसे पुऱ्यासारखे। जेवढ्या आकाराची आपल्याला पुरी पाहिजे तेवढ्या आकाराचा हा डो आपल्याला घ्यायचा आहे। छोटासा, एकदम छोटासा लागतो, खूप मोठा घेऊ नका, नाहीतर ती पुरी खूप जाड होते किंवा ती पुरी खूप मोठी होते। त्यामुळे खूप छोटे छोटे हे डो घ्यायचे आहे आणि व्यवस्थित आपल्याला त्याची पुरी करून घ्यायची आहे। आता आपण ह्या पुऱ्या जेव्हा लाटून घेतो तेव्हा त्याचा आकार हा एकदम गोल येत नाही आणि ही पाणीपुरी आपल्याला घरीच खायची आहे, त्यामुळे असं काही कंपल्शन सुद्धा नाही की ह्या पुऱ्या गोलच झाल्या पाहिजे। तर बघा अशा पद्धतीने हे आपल्याला लाटून घ्यायचे आहे, म्हणजे परफेक्ट आपल्या ह्या पुऱ्या रेडी होतात। बस काहीच वेळ लागत नाही ह्या पुऱ्या होण्यासाठी। पाणीपुरी करणे ही खूप सोपी प्रोसेस आहे, इझिली ही पाणीपुरी रेडी होते आणि पाणीपुरी तर सर्वांची फेवरेटच असते, त्यामुळे काही विषयच नाही का? तर चला, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का। आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते। सर्वात अगोदर आपल्याला डो हा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि व्यवस्थित आपण जशी पोळी लाटतो ना त्या पद्धतीने मोठी पोळी लाटून घ्यायची आहे। हो, लाटायला थोडं जडच जातं, पण येस, पाणीपुरीची ही खास ट्रिकच आहे की डो हा थोडा घट्ट पाहिजे। जर तुम्ही पातळ डो भिजवला तर त्या पुऱ्या ह्या नक्कीच वातड होणार आणि आपल्या पुऱ्या ह्या परफेक्ट होणार नाही। जेव्हा या पुऱ्या लाटताना तुम्हाला जड गेलं तेव्हा समजून जायचं की आपल्या पुऱ्या परफेक्ट होणार आहे। आता बघा, तुमच्या घरात असा एखादा ग्लास असेल छोटासा तुमच्या छोट्या बाळांचा, किंवा छोट्या वाट्या असतील किंवा तिखट मिठाच्या डब्यात ज्या वाट्या असतात ना त्या वाट्या सुद्धा चालतात आणि अशा पद्धतीने आपल्याला या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे। खूप सोपी प्रोसेस आहे आणि या पुऱ्या तयार झाल्यानंतर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे। या पुऱ्या तळून घेताना सुद्धा काय करायचं, तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे। खूप मीडियम फ्लेमवर ह्या पुऱ्या तळू नका, नाहीतर मग त्यानंतर वातड होतात। तर तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला ह्या पुऱ्या यामध्ये टाकायच्या आहे आणि पुऱ्या टाकल्यानंतर थोडंसं याला अशा पद्धतीने दाबायचं आहे, म्हणजे त्या टम फुगतात आणि एका साईडनं परफेक्ट तळल्यानंतरच दुसरी साईड ही आपल्याला पलटायची आहे। नाहीतर काय होतं, जास्त जर आपण ही पुरी पलटत राहिलो ना, ही पुरी जास्त तेल पिते। त्यामुळे व्यवस्थित एक भाग तळल्यानंतरच दुसरा भाग हा तळा आणि बघा परफेक्ट आपली पुरी रेडी झालेली आहे। तर अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा पुऱ्या तळून घेऊ। असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा। व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा। बघा कशा टम फुगलेल्या आहे पुऱ्या। तर अशा पुऱ्यासुद्धा तुम्ही घरी करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्या पुऱ्या कशा झाल्या। एखादी पुरी फुगली नसेल तर ती पुरी तुम्ही चाट म्हणून खाऊ शकता। तर आहेत ना मजेशीर ट्रिक। तर तुमचा स्वयंपाक रुचकर बनवण्यासाठी शुभ उरसाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा।